पाऊ आला, चला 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 चला, भिजलो भिजलो. आणि त्या कढईमध्ये मी आता थोडंसं जरा तेल घाल. आता नॉनव्हेज बनते आज आमच्याकडे. तुम्हाला पण काय आलं शेरू, काय आलं, घे तो खेळणं घे. शेरूचा खेळ चालू आहे. जाम दंगा केला आहे मगापासून, बाप रे. एखादा वाघ्या आहे ना, तो दादाच्या बाजूला जाऊन झोपला आहे आतमध्ये. दादा अजून उठला नाही ना. त्याला म्हटलं उठव दादाला, तर तोच जाऊन त्या वादला झोपला. आता हा त्या खेळण्यासोबत खेळत राहील. पावसाची छान अशी सर पडून गेली. चला इथे बघा चहा ठेवला आहे, कुणालच्या बाबा येत आहेत. आणि बिस्किट थोडेसे जास्त बिस्किट घेतलेत. हे वाघ्याशेर पण येतात ना खायला, त्याच्यामुळे. हां खेळतोय, मीठ टाकलं त्या पुढ्यात त्याच्या. आता गप्प बसलेला तो. पाऊस बघा छान असा पाऊस पडतोय. मगाशी पाऊस पडून गेला काय. हे दोघं येतील ना मागायला. काय नाही येणार ते लोक. वाघ्याशेरू दूध दूध पियाला जाता काय येणार नाही ते. नुसते मागे मागे सकाळी सकाळी फिरत बसतात. बघितलंच ना सकाळी पण. मी म्हटलं येतील तर बा येईल आता, नाही येणार तो. म्हणून मी एक दोन जास्त आणली. येणार नाही, दूध दूध पियाला येतो आता नाही. हा बघा आला. काय झालं, दादा नाही उठत आहे. हां आता इथे येऊन बसलाय ना, आता सांगेल मसाज कर. अय वाघ्या, वाघुल्या. काय करू, मसाज करू गुंड्या. दादाला उठवलं तू, तुला मी काय सांगितलं, दादाला उठवलं. उठवलंच ना दादाला तू. ना दादाला उठवलं. गुंडू गुंडू कुठं कुठं काय काय लागलं आहे बघ. मारामाऱ्या करून येतात आणि मग लागतं सगळं. गुंड्या हा शेजारी आला ना की समजून जायचं त्याला मसाज पाहिजे. सारखा आता हात आहे ना, त्याने आपल्याला हे करत राहणार. तो बघा म्हणजे असं असं करत राहायचं, असं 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 त्या डोक्यावरनं हात फिरत राहायचा, म्हणजे त्याला बरं वाटतं मग ना. बस इथे शांत, मी तुला मसाज करते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर काल व्हिडिओ आला नाही, काल आहे ना सुट्टी घेतली होती मी. म्हणजे बरेच दिवस झाले सुट्टी नाही घेतलेली आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला एक दिवस आराम करूया. आणि आराम म्हणजे घरातलं काम होतं, बागेतलं काम होतं, म्हटलं यूट्यूबचं काम, म्हटलं थोडंसं एक दिवस सुट्टी घेऊया. कारण खूप स्पीडने आमचं सध्या काम चाललं आहे बागेतलं, त्याच्यामुळे शूटिंग करायला वेळ माझ्याकडे कमी होता. आणि मी सगळेच जण बिझी होतो आम्ही, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊ दे एक दिवस, म्हटलं आपण व्हिडिओ नाही टाकायचा. तशी मी पोस्ट केली होती की आज व्हिडिओ येणार नाही म्हणून. तर चला आता सकाळी सकाळी बघा सुरुवात केली आहे. आज पण जायचं आहे बागेमध्ये. सध्या आपल्या बागेमध्ये जोरशोरमध्ये खत करायचं काम चालू आहे. आणि जितक्या लवकर करता येईल ना पटापट तितक्या लवकर करायचं आहे. आता बघा कुणालचे बाबा कसे एकटे असतात, माझी वेगळी घरातली कामं, कुणालचं पण ऑफिस चालू असतं, त्याच्यामुळे आम्हाला कसं फारसं असं त्यांना वेळ देता येत नाही. पण काल म्हटलं चला आता थोडंसं त्यांना पण म्हटलं हातभार लावूया. कारण एवढ्या झाडांना खत पाणी करायचं म्हणजे एकट्या माणसाचं काम नाही आहे ते, जोडीला हवं कोणतरी. परत ते आजूबाजू सगळं साफ पण करावं लागतं ना, रान वगैरे सगळं साफ करून मग ते झाडांना खत वगैरे करावं लागतं. काल जवळजवळ मला असं वाटतं की एक 6 की 7 झाडांना काल एका दिवसात म्हणजे सकाळी साधारण 1.5-2 तासामध्ये केलं आम्ही तिघांनी. आणि झालं आहे बऱ्यापैकी. आता मोठी मोठी झाडं आहेत ना ती बाकी आहेत. कुणालच्यावर म्हटलं की आधी लहान झाडं आहेत त्यांना करून घेऊया, कारण त्यांना कसं फारसा वेळ लागत नाही ना. आणि मोठ्या झाडांना भरपूर वेळ लागतो, विशेष की जसे की आंब्याची झाडं आहेत, काजूची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत. त्याच्यामुळे लहान लहान झाडं पटापट करून घेतो आहे आणि बाकीची होतीलच असं आहे. आता मागच्या वेळेस तुम्हाला मी दाखवलं होतं की कशा पद्धतीने आम्ही खत वगैरे करतो आहे, चर वगैरे पाडून. त्याच्यामुळे फारसंच काही दाखवणार नाही तुम्हाला, म्हणजे एकदा दाखवून झालेली आहे. चला आता जरा जाते बागेमध्ये, बघूया पुन्हा काहीतरी थोडंसं काम करूया आणि मग आपलं नेहमीचं घरातलं. आज वार आहे, रविवार, आज कुणालला पण सुट्टी आहे, त्याच्यामुळे बघू म्हटलं काहीतरी छान असा नाश्ता बनवूया आज ना. वाग्या हा बघा मसाज माझ्याकडनं अजून पण घेतो. हे असं त्याला करत राहायचं, मग त्याला ते बरं वाटतं. मग नाही तर सारखा
आपल्याला हे कर खाणं हाताने हे कर कर हे असं त्याला आवडतं केलेलं ना. पाऊस आला. हा कसली काय झालं कुणालच्या बा हाक मारतात मला. काय पानं तर भोपळ्या दिसत आहेत. निरीक्षण करायला आलो. दुधी आहे. कुठे फुलं आलेत त्याला आता. हे काय एक फुल वर एक फुल का भोपळ्याच असेल तर पाऊस आला. हे बघ आणि त्या निरीक्षण करत राहता बा. हा बघ फळ बघ इथे आला बघ. हो रे पानं तर भोपळ्या की दिसतात बघा. पानं बघा कशी आहेत ती. आम्हाला वाटलं भोपळ्याची वेळ आहे म्हणून आम्ही बघतोय. हे बघा इथे आलेली आहे. एक मिनिट पाऊस आला. चला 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 हे पाऊस आला. चला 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 पाऊ आला चला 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 भिजलो भिजलो धावलो धावलो सगळे. चला घरात चला. एकदम जोरात थोर आली पण कशी वेल हाय मस्त एकदम ना. एकदम तरतरीत आहे. अरे काल तर त्याची भाजी करायची ना त्यातली पण पानं मी काढली. मग काय ना तेच समजलं पण नाही ना आपल्याला. हा काय आता ती वय तिला काट्या उभ्या करायला लागतील. करायला लागतील तिला म्हणजे फळं तुम्ही खराब होणार. पाऊस बघा थांबला. आम्ही परत आता आलो वेलींच्या इथे. ही पानं बघा भोपळ्याची. ही भोपळ्याची आहेत बघ. हिच्यामध्ये फरक आहे पण पानाला बघ सफेद पण आलाय बघ. या नाही पण आकार बघ ना पानांचं पण तिकडे पण सेम तसंच दिसतं. बघ दोघं जण आले परत. तुमचं काय आहे आ पार्टनर आहे शंभू. जिथे जाईन तिथे माग माग बोके दोन. फिरले नाही त्यात फिर लगेच आले. हा पाऊस असेल ना सकाळी. तिथे गेले इथे गेले इकडनं गेले. मला वाटलं परत इथून परत आला. ए तिकडे नका जाऊ वागेश्वर इकडे या. इथे आलो ना मी काय खायला काढायला चाय प्यायला बोललो ना. हा लगेच परत आला. झरा फुटलाय का तिथे. झरा फुटलाय बुवाय तिथे. एका ताईने विचारलं होतं ताई झरा दाखवा तर झरा अजून काही फुटला नाही कारण पाऊस कसा मध्ये थांबला होता ना. हा त्याच्यामुळे फुटेल ना झरा तेव्हा तुम्हाला दाखवीन. इकडनं आपल्या ना आड्याच्या इकडनं झरा राहतो. अजून काही सुरू नाही झालं आहे. जेव्हा होईल तेव्हा दाखवीन. चला थोडंसं जरा बागेचं निरीक्षण करतो. आला परत काय हा पाऊस निरीक्षण पण नाही करून देत आहे. तयार झाल्या दाखव केवढ्या झाल्यात मला बघू दे. सगळ्यांना दाखवते पटकन. ही आपली काकडीची वेल तुम्हाला दाखवते. हां ही बघा आपल्या बागेतली यावर्षीची पहिली काकडी. अजून लहान आहे. जरा मोठी होते चांगली. एवढी लहान नाही काढायची अजून. दुसरी त्या दोन जमिनीवर आहेत त्या काढव्या 2 दिवसात. हां जमिनीवर काय राहिली ती खाली आहे ना ती खाली लागली. हां हां आपल्याकडे भोपळ्याच्या वेली ना भरपूर आहेत. म्हणजे एक साधारण 3-4 वेली तरी आहेत. जास्त आहेत. जवळजवळ 8-10 वेळी त्या तिकडे 3-4 वेळी आहेत. इथे 3-4 वेळी आहेत. तिथे इकडे इकडे इथे एक आली. बाकीचं बियाणं काय एवढं रुजलं नाही पण भोपळा मात्र भरपूर रुजलाय आमच्याकडे. आता टाकलंय नव्याने बियाणं तर बघू काय ते. मिरच्या बघा लाल झाल्या. काढते लाल झालेल्या मिरच्या. तिथे आहेत 3-4 आहेत मिरच्या लाल झालेल्या. तिथे काढून ठेवत नाही जसं लागेल तसं काढते ना. पाऊस कसा आहे ना येतोय जातोय आता हवा आली. चला थोडीशी तुम्हाला किचनची तयारी दाखवते. तर 2 आहे ना नारळ किसून घेतले. नारळ माझ्याकडचं संपलं आहे आणि वाटणसुद्धा काढायचे ना मला. कांदे चिरून घेतलेत. 8 कांदे चिरलेत मोठे मोठे. त्या जोडले लसूण आणि आलं म्हणजे कांदा खोबऱ्याचं वाटण काढते. आता हे जास्तीचं खोबरं आहे ना ते एका डब्यामध्ये भरून ठेवते. हे बघा हे त्या नारळाच्या करवंटीमधनं बाहेर पडलं. ते तुकडे करून आता ठेवते. चटणीला उपयोगी पडेल हे. चला आता हा प्लास्टिकचा डबा आहे ना त्यात मी आता हे खोबरं ना भरून ठेवते फ्रीजमध्ये स्टोअर करून आणि अर्ध वाटण्यासाठी काढते. तर चुलीवरती बघा आता वाटण मला भाजायचं आहे. चूल पेटवलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी आता थोडंसं जरा तेल घातलं आहे.
जरा फूक मारते फुकणीने की पटकन आग ना पेटेल. आणि पटापट इथे भाजून घेऊया. चुलीवरती कसा फारसा वेळ लागत नाही, त्याच्यामुळे वाटण ना मी चुलीवरतीच भाजते कधी पण. 1 मिनटं. एक 5 मिनटामध्ये तर लगेच भाजून येईल, फारसा काही वेळ नाही लागणार. चला कांदा भाजून झाला. आता खोबरं घातलं आहे. खोबरं भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, एक साधारण 2 मिनटामध्ये लगेच भाजून होईल. आणि हे कांदा खोबऱ्याचं वाटण नसेल तर आमच्याकडे जेवणच पूर्ण होत नाही. संपलं का हे पाहिजेच, नाहीतर सगळी गडबड होऊन जाते किचनच्या कामाची. त्याच्यामुळे आता बघा भाजून ठेवले ना, आता आपल्याला एकदम सोयीचं पडणार. पुढील 7-8 दिवस आपले एकदम चांगले जाणार. छान असा खरपूस ना भाजून घेते, म्हणजे करपवणार नाही, जरा लालसर असं भाजून घेणार. आणि चूल पण बघा किती छान पेटते आपली, मस्त अशी धगधगीत चूल पेटते. आता हे वाटण भाजून झालं ना की लगेच मग इथे पाणी तापत ठेवणार मी चुलीवरती. इथे बघा एक झाले तापलं इथे, दुसरा टोप तर इथे ठेवीन मग, म्हणजे एका ह्याच्यामध्ये आपली 2 कामं झाली. खोबरं पण झालं भाजून, बस इतकंच, जास्त नाही करपवणार मी. आता उतरवते कढई आणि इथे आता पाणी गरम करत ठेवते. बस झालं. कढई पण गरम आहे ना, आता अजून परत ते खोबरं ना भाजलं जाईल. हे बघा इथे कसं ठेवलं आहे. तर साधारण 10 मिनटानंतर हे जे कांदा खोबरं आहे ना भाजलेलं, पूर्णपणे गार झालं. आणि त्याच्यानंतर आता मी मिक्स करून घेतलेलं आहे हाताने. आणि मग आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. मिक्सरमध्ये थोडं थोडं करून ते घातलं, गरजेप्रमाणे त्यात पाणी घातलं आणि छान असं बारीकचं हे जे वाटप आहे ना कांदा खोबऱ्याचं वाटून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर एका स्टीलच्या डब्यात मी काढून घेते. माझा डबा आहे ना स्टीलचा, तो ठरलेला आहे, त्यातच मी ठेवते. झालं बाई, वाटप माझं भाजून झालं चांगलं छानपैकी. आणि आता वाटूनसुद्धा झालेलं आहे. आता ही माझ्या आठवड्याची तयारी. आता पुढील काही दिवस मला एकदम सोपे जाणार, त्याच्यामुळे असे नारळ आणि वाटण वगैरे ना ते मी काढून ठेवते. कधी कधी वेळ नसतो, मग घाई गडबड होते. छान असा डबा भरला आहे, साधारण 1 आठवडा आपला आरामात जाईल. आता हे मी फ्रीजरमध्ये ठेवून देणार, ताजं वाटप. हा बघा पाऊस थांबला आहे आता. आणि इथे आता बागेतल्या कामाला सुरुवात झालेली आहे. कुणाल आणि कुणालचे बाबा त्या वेलींसाठी जरा मांडव घालत आहेत. तो कुणाल तिथे आहे. मांडव आता घालायला पाहिजे, कारण वेली कशा सुटायला सुरुवात झाली ना. ते बघा माझं आपलं घरातलं काम चालू आहे. बघू नंतरला घालून झाल्यानंतर तुम्हाला दाखवेल. मगापासून भरपूर पाऊस पडून गेला ना, त्याच्यामुळे आता बघा पाऊस थांबला आहे, त्याच्यामुळे आता सुरुवात केलेली आहे बागेतल्या कामाला. तर देवपूजा बघा करून घेतली आता. आणि आता पुढच्या कामाला सुरुवात. हा बघा शेठ, आमचा शेठ बघा कसा बाहेर एक राऊंड मारून आला आहे आणि बसला आहे. तर ये इथे, ये बाहेर, ये, गरम होत नाही. बाहेरचं वातावरण, वारा छान सुटलं आहे. हा बघा, ए उठ जा कुणाल, जा आंघोळ करून घे. झोपलाय बा कुठे. घरामध्ये दिवाबत्ती चालू आहे ना, फॅन लावू शकत नाही ना, त्याच्यामुळे इथे बाहेर झोपलाय तो. जा, पूर्ण घामाघूम झालाय, जा आंघोळ कर, जा जा लवकर पटापट. चांगला वारा येतो ना, छान वारा आहे बघा सुटलाय आता मस्त. हा बरं वाटतंय. हा अरे ती ही फुलं नाही काढली हो, लाल फुलं जास्वंदीची, ती राहिली वरती, माझं लक्षच नाही. देवपूजा झाली आता. बांध त्याला कुणाल. शेरू आपला बोंबाटतोय. आम्ही सगळेजण तिथे पुढे गप्पा मारत बसलो होतो ना, वाघ्या पण होता, तर त्याला असं वाटलं की मला एकट्याला टाकलंय आणि सगळेजण पुढे बसलेले आहेत. वाघ्या ये, वाघ्या पण होता ना पुढे, तो बघा आला वाघ्या. तर ये, जा. हा हा जा वाघू, जा जा दादाकडे जा. हां तर चला, आता कुणालच्या बाबा गेले मार्केटमध्ये. भरपूर असं बागेतलं काम ह्या दोघांनी केलेलं आहे. आज काही मला वेळ नव्हता,
त्याच्यामुळे त्यांनीच सगळं केलेलं आहे. मी आता पुन्हा किचनमध्ये आलेले आहे दुपारचं जेवण करायला. आणि आता नॉनव्हेज बनते आज आमच्याकडे. तुम्हाला पण पटकन दाखवते. कुणालच्या बघ गेले आता मार्केटमध्ये आणायला. वाटण वगैरे बघ आता वाटून ठेवलं ना, त्याच्यामुळे पटकन होईल. झटपट रेसिपी तुमच्याशी शेअर करते. आणि आमचा काही असा उपवास वगैरे काही नाही आहे. तुम्ही म्हणाल की आषाढ महिना लागला आहे नॉनव्हेज वगैरे खाता, तर आमच्याकडे असं काही नाही, वाराला खातो आम्ही असं. चला पटापट थोडंसं जरा किचनचं आवरते आणि मग रेसिपी तुम्हाला शेअर करते मी. तर साधारण 1 तासानंतर कुणालच्या बा आले मार्केटमधनं आणि येताना ते चिकन घेऊन आले होते. तर अर्धा किलो चिकन आहे ते धुवून वगैरे त्यांनी दिलं मला. आणि त्यात मी आता आलं, लसूण आणि मिरची म्हणजे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मॅरिनेशन करून ठेवायचे. आणि हा आपला स्पेशल मालवणी मसाला जो आपण घरी तयार करतो आणि विकतो. आणि हा मसाला इतका टेस्टी आहे, सगळ्यांना भरपूर असा आवडलेला आहे. तर तो आता मी मॅरिनेशनमध्ये घातलेला आहे. आलं, लसूण, मिरची ची पेस्ट आणि आपला स्पेशल मालवणी मसाला. आणि साधारण अर्धा तास ते मी यांना ठेवलं होतं मॅरिनेशन करत. तोपर्यंत माझं जे दुसरं जेवण आहे ना, म्हणजे किचनमधलं कुकर लावायचं, चपात्या वगैरे जे आहे ना, ते सगळं मी करून घेतलं. आणि आता अर्ध्या तासानंतर मी आता हे चिकन आहे ना, ते फोडणीला घालायला सुरुवात करते. एक मोठं भांडं घेतलं आहे. जरा बरं पडतं हो, असं चिकन वगैरे बनवलं की मोठं भांडं असेल ना की मिक्स वगैरे करायला बरं पडतं. आणि रस्सा वगैरे असेल ना, आम्हाला थोडा रस्सा की नाही जास्त आवडतो, त्याच्यामुळे बरं पडतं मोठं भांडं. तर इथे मी या तेल घातलं आहे, त्यात भरपूर अशी लसूण घातलेले आहे. आणि एक 4 आपली ऑल स्पायसेसची पानं आहेत ना, ती घातलीत आपल्या बागेतली. त्याच्यानंतर मॅरिनेशन केलेलं चिकन घातलं, चांगलंसं मिक्स करून घेतलं. मिक्स करून म्हणजे चांगलंसं गॅस फास्ट केला होता आणि परतून घेतलं आहे. पुन्हा त्याच्यामध्ये 1 चमचा मी मसाला घातला आहे, कारण मॅरिनेशन करताना मी मसाला की नाही थोडासा कमी घातला होता. मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफ येऊ दिली. आणि त्याच्यानंतर हे आपलं ताजं कांदा खोबरं ह्याचं वाटप आहे ना, ते घातलेलं आहे. चांगलंसं परतून घेतलं मी. जवळजवळ 3 ते 4 मिनटं चांगलंसं परतून घेतलं आहे फास्ट गॅसवरती. आणि त्याच्यानंतर गरजेप्रमाणे त्यात पाणी घातलं आहे. आता इथे गरम पाणी पण आपण घालू शकतो, पण माझ्याकडे काय झालं की दुसऱ्या गॅसवरती आहे ना, मी हे कालवण एक शिजत ठेवलं होतं, त्याच्यामुळे इथे मी थंड पाण्याचा वापर केला आहे. म्हणजे मिक्सर वगैरे बघा वाटणाचं होतं आणि ते सगळं मी धुवून घेतलं आणि तेच आता इथे पाणी घातलेलं आहे. त्याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर, थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला आणि पुन्हा आता थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण मॅरिनेशनमध्ये बघा मीठ वगैरे घातलं होतं ना. आणि उकळी आल्यानंतर साधारण 15 मिनटं हे चिकन आहे ना, मी स्लो गॅसवरती शिजत ठेवलं आहे. गॅस आता बंद केला आहे. झालं जेवण. आणि बाहेर बघा पाऊस पण पडतोय. इथे आमच्याकडे जेवणाची तयारी. कुणाला वाघे आणि शेरू यांना आपल्याला जेवायला देतोय. कुणाच्या वाणी केळीची पानं काढलेत. तुम्हाला मी बाहेरचा पाऊस दाखवते. पाऊस कसा मस्त पाऊस पडतोय. आणि या अशा पावसामध्ये मस्त असं जेवायचं आता नॉनव्हेज. वारा सुटलाय. ते वालं हे वालं मोठ्या टोपातलं कालवण पण बनवलंय. पातळवालं असतं ना भातावरचं ते. रस्सा रस्सा चांगलं झालंय काय? खा आणि मग सांग चांगलं झालंय की नाही. मी तर खाल्लं, मी खातोय बोलत नाही. चला खायचं काम जेवून घेऊया. दिसते तर छान, चवीला पण छानच आहे. आपला स्पेशल मसाला. कुणाला सलाड देतो. जा बघ जा काय बोलतात ते. आलो 1 मिनिट. आले आले लाडू खाते लावले. तर किचन बघा झालं माझं आवरून. आणि सगळं आवरता आवरता 3:30 झालेले आहेत. हे बघा हे सगळं ना किचन सगळं अस्ताव्यस्त झालं होतं. म्हणजे सगळं ना ते वाघ्या शेरू यांचं चिकन शिजवलं ना, ते बॉईल करावं लागतं ना, तर कुकरमध्ये टाकलं होतं मी आज शिजायला. तर सगळं ती शिटी आहे ना उडाली म्हणजे सगळं ते पाणी बघा बाहेर तसं झालं. आणि पूर्ण ते टाईल्स वगैरे सगळे पिवळी झाली होती. त्याच्यामुळे सगळं किचन आहे ना चांगलंसं क्लीन करून घेतलं. झालं सगळं आता आवरून माझं. आता काय रात्री काय जेवण नाही करायचं, कारण जेवण आहे. त्याच्यामुळे आता शांती. आता छान असा पिक्चर लागलेला आहे टी व्हीला. ते कुणालने लावलं आहे काहीतरी.
वेबसिरीज काहीतरी लावले कोणाने आणि ते चालू आहे. आणि त्याला जेव्हा सुट्टी असते ना त्यावेळेस असे लावतो आणि बघतो. आणि इथे माझे वाघ्या शेरू बघा छान असे बसलेले आहेत. तुम्हाला दाखवते. गुंडे माझे बघा, गुंडे माझे बछडे. हा बघा एक बछडा. आणि बाहेर मस्त असा पाऊस पडतोय. वातावरण खूप छान झालेलं आहे आज. बरं वाटतं असं. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तो आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, हाईप करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.